So hello dear students, in this video we shall discuss the cyclic structure of glucose. In the previous video we have seen the open chain structure of glucose, how Fisher designed the open chain structure of glucose by studying different evidences. वेगवेगळे evidences फिशरनं स्टडी केले आणि त्याच्यावरून त्यानं म्हटला की ग्लुकोजचं ओपन चेन स्ट्रक्चर आहे. अँड द ओपन चेन स्ट्रक्चर ऑफ ग्लुकोज इज लाईक दिस CHO having 4 chiral centers, and at last there is primary alcoholic group HOH, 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 and here HOH. Okay, this is the open chain structure of glucose having 4 chiral centers. 4 chiral centers. Now, why the cyclic structure of glucose is then modified? मग हे सायक्लिक स्ट्रक्चर कुठून मॉडिफाय झालं, काय आहे नेमकं हे? मग नेमकं आपण अभ्यास करणाऱ्यांनी केमिस्टनी ओपन चेन धरायचं का सायक्लिक? हे नवीन शब्द काय आला? सायक्लिक स्ट्रक्चर मीन्स ग्लुकोज इज ऑल्सो हॅव्हिंग रिंग स्ट्रक्चर. हे कशावरून दिसायला, नेमकं काय काय आहे? जर फिशर म्हणायला की ओपन चेन स्ट्रक्चर आहे ग्लुकोजचं, मग इफ द ग्लुकोज हॅज ओपन चेन स्ट्रक्चर, then this glucose molecule show the ideal reactions of this aldehydic group or formyl group. जर ग्लुकोजचं स्ट्रक्चर ओपन आहे, जर CHO ग्रुप टॉप मोस्टला आहे, तो जर CHO ग्रुप फ्री आहे, तर ह्या CHO ग्रुपच्या म्हणजेच फॉर्माइल ग्रुपच्या म्हणजेच अल्डिहाइडिक ग्रुपच्या ग्लुकोजनं काही टेस्ट द्यायला पाहिजेत. मग फिशरच्या म्हणण्याप्रमाणे ओपन चेन स्ट्रक्चर दिसलं, जर फिशर म्हणत असेल, देन दिस ग्लुकोज ओपन चेन स्ट्रक्चर ऑफ ग्लुकोज शुड नॉट शोविंग और शुड शो, त्यानं दाखवाव्यात कमीत कमी ह्या कोणत्या कोणत्या रिएक्शन. द ग्लुकोज इज व्हेन द ग्लुकोज इज रिएक्टेड विथ 2,4 डायनायट्रोफिनिल हायड्रॅझिन. समजा मी हे कंपाऊंड शॉर्ट मध्ये लिहिलं, जर ग्लुकोजचा हा CHO ग्रुप जर ओपन आहे, तर ग्लुकोजची कंडेन्सेशन रिएक्शन, अल्डिहाइड तुम्हाला माहिती आहे, अल्डिहाइड मध्ये आपण कंडेन्सेशन रिएक्शन सेपरेट पाहिलेले आहेत, अल्डॉल कंडेन्सेशन पाहिलेलं आहे. मग जर ग्लुकोज मधला हा CHO ग्रुप जर फ्री आहे, तर त्या CHO ग्रुपनं याच्या बरोबरची कंडेन्सेशन रिएक्शन दाखवावी. बट दिस रिएक्शन इज नॉट शोन बाय द ग्लुकोज मॉलिक्यूल. ग्लुकोज मॉलिक्यूल ही अल्डिहाइडिक ग्रुपची स्पेशल आयडियल कंडेन्सेशन रिएक्शन कुणासोबत 2,4 डायनायट्रोफिनिल हायड्रॅझिन बरोबर दाखवत नाही. आपण हे 2,4 डायनायट्रोफिनिल हायड्रॅझिन बरोबरच्या रिएक्शन पाहिलेले आहेत, ते तुम्ही नोट्स काढून बघू शकता. तर हा ग्लुकोज मॉलिक्यूल ती दाखवत नाहीये. इवन इट इज नॉट शोविंग रिएक्शन ऍडिशन रिएक्शन, ऍडिशन रिएक्शन सुद्धा दाखवत नाही, कारण अल्डिहाइडिक ग्रुप सुद्धा ऍडिशन रिएक्शन मध्ये सुद्धा जातो. कोणती ऍडिशन रिएक्शन? विथ युअर सोडियम बाय सल्फाइड NaHSO3. जर हा ग्लुकोज जर ओपन चेन स्ट्रक्चर आहे आणि अल्डिहाइडच्या काही स्पेसिफिक रिएक्शन आहेत, सोडियम बाय सल्फाइड बरोबरची ऍडिशन रिएक्शन सुद्धा ग्लुकोज दाखवत नाही. कशावरून ठरवायचं की मग हा ओपन चेन स्ट्रक्चर ग्लुकोजचा आहे? इवन it is not giving positive test for Sheep's base or Sheep's reaction साठी सुद्धा ग्लुकोज पॉझिटिव्ह टेस्ट देण्या गेला, मीन्स ही टेस्ट सुद्धा काय यायले, निगेटिव्ह यायले. म्हणजे इथं सुद्धा अल्डिहाइडिक ग्रुप फ्री नाही असंच दिसायले. Then it is also not giving the addition reaction with hydroxyl penta. ग्लुकोला पण एक पाहिला, ग्लुकोज पेंटा ऍसिटेट. शेवटचा एव्हिडन्स जर तुम्ही आठवलात, तर ग्लुकोज पेंटा ऍसिटेट नावाचा हा ग्लुकोज पेंटा ऍसिटेट आपण तयार केला होता ऍसिटिक अनहायड्राइड बरोबर. काल ग्लुकोजची रिएक्शन करून प्रत्येक OH वरचा H निघून गेलता आणि असे 5 पेंटा ऍसिटेट तयार झाले होते. तर हा ग्लुकोज पेंटा ऍसिटेट मधला एक तर CHO ग्रुप फ्री आहे, तर त्या CHO ग्रुपनं मग हायड्रॉक्झिल अमाइन बरोबरची टेस्ट द्यायला हवी, NH2OH बरोबर ऑक्झाईम तयार करायला हवा हा CHO न. पण ह्या ग्लुकोज पेंटा ऍसिटेट मधल्या CHO ग्रुपची हायड्रॉक्झिल अमाइन बरोबर ही रिएक्शन होत नाही. ही सुद्धा टेस्ट काय यायली, निगेटिव्ह यायली. Then aqueous solution of glucose, the saturated hot saturated aqueous solution of glucose जर घेतलं,
hot saturated aqueous solution of ग्लुकोज जर घेतलं तर हा ग्लुकोजचं असलं सोल्युशन वेगवेगळ्या 2 टेम्परेचरला म्हणजे ऍट अबाउट 373 केल्विन टेम्परेचरला अँड ऍट अबाउट 303 केल्विन टेम्परेचरला ती 2 वेगवेगळ्या टेम्परेचरला 303 केल्विन टेम्परेचरला आणि 373 केल्विन टेम्परेचरला ह्या 2 वेगवेगळ्या टेम्परेचरला ग्लुकोज वेगवेगळे का स्ट्रक्चर दाखवायला आहे. वन स्ट्रक्चर इज बीटा स्ट्रक्चर ऑफ ग्लुकोज और बीटा डी ग्लुकोज. बीटा डी ग्लुकोज स्ट्रक्चर हे एक नवीन स्ट्रक्चर मिळाले म्हणजे बीटा अॅनोमर मिळाला. शॉर्ट मध्ये याला असं सुद्धा म्हणू शकता बीटा अॅनोमर. बीटा काय आहे अॅनोमर, काय आहे टॉटोमर, काय आहे म्युटा रोटेशन हेही आपल्याला बघायचंय. अँड ऍट 303 केल्विन टेम्परेचरला अल्फा अॅनोमर का व्हायला. मग असे हे 2 स्ट्रक्चर 2 वेगवेगळ्या टेम्परेचरला काय मिळालेत. एक इकडच्या अल्फा 303 केल्विन टेम्परेचरला वेगळंच मिळाले आणि 373 केल्विन टेम्परेचरला वेगळंच मिळाले. असे 2 वेगवेगळे स्ट्रक्चर्स काय मिळालेत. एक बीटा आणि दुसरा अल्फा अॅनोमर काय मिळालेत. ओपन चेन तर फिशर म्हणायला. मग हे एक तर ह्या रिएक्शन सगळ्या निगेटिव्ह दाखवायला आहे. अँड aqueous solution hot aqueous solution of glucose is showing 2 different anomers. 2 वेगवेगळे स्ट्रक्चर्स का दाखवायला. याचा अर्थ ग्लुकोजचं स्ट्रक्चर हे ओपन चेन स्ट्रक्चर नाही तर ग्लुकोजचं स्ट्रक्चर कंटिन्युअसली दिस ओपन चेन स्ट्रक्चर इज कन्व्हर्टेड इनटू अल्फा अँड बीटा अॅनोमर. सतत तो अल्फातून बीटा, बीटातून अल्फा याच्यामध्ये सतत त्याचं काय चालू आहे संचार चालू आहे. देयर इज कंटिन्युअस कन्व्हर्जन ऑफ अल्फा open beta, beta open alpha. During the conversion of alpha into beta there is intermediate open chain structure. Again there is conversion of beta into alpha. There is again a stage for small time. There is stage of this ओपन चेन स्ट्रक्चर. आणि अशा पद्धतीनं ह्या 2 स्ट्रक्चर इन द रेशिओ जर ह्याचे रेशिओ बघितले 37:63 च्या प्रोपोर्शन मध्ये 37 इंटू अल्फा हा 37 प्रोपोर्शन मध्ये आणि बीटा 63 प्रोपोर्शन मध्ये देर इज कंटिन्युअस चेंज ऑफ अल्फा इंटू बीटा अँड बीटा इंटू अल्फा इज टेकिंग प्लेस. म्हणजे नुसता ग्लुकोज हा ओपन चेन नाही तर तो सायक्लिक सुद्धा स्ट्रक्चर दाखवायला आहे. हे कसले स्ट्रक्चर आहे. दीज 2 फॉर्म्स आर सायक्लिक फॉर्म्स. हे 2 फॉर्म काय आहेत सायक्लिक आहेत आणि हे 2 फॉर्म एकमेकातून सायक्लिक मध्ये वेगवेगळ्या टेम्परेचरला कन्व्हर्ट होत असताना मध्ये एक स्टेज येईल ती कोणती आहे ओपन आहे. मीन्स ग्लुकोज समटाइम it is showing open chain structure and sometime it is showing cyclic structure. cyclic structure मध्ये 2 अल्फा फॉर्म आणि बीटा फॉर्म. हे नेमकं असं कशामुळे व्हायले याच्याही आपल्याला खोलामध्ये जायचंय लेकरांनो. तर नेमकं काय व्हायले बघा. ड्युरिंग द सायक्लिक कन्व्हर्जन होत असताना ग्लुकोजचं नेमकं काय व्हायले. सो आय एम रायटिंग हिअर द ग्लुकोज C double bond O dash H. Here 4 chiral centers H OH H OH H OH and H OH and here it is CH2OH. ओके दिस इज द स्ट्रक्चर ऑफ ग्लुकोज. व्हॉट इज हॅपनिंग. मग काय नेमकं सायक्लिक स्ट्रक्चर कसं तयार झालं. ज्यावेळेस ह्या फिशरच्या ओपन चेन स्ट्रक्चरला आय एम गिव्हिंग हिअर द नंबर हिअर 1 2 3 4 5 and 6 carbon atoms are there in the glucose in the open chain structure from top to bottom. तर हा जो 1 नंबरचा कार्बन आहे लक्षात घ्या. द कार्बन विच इज हॅव्हिंग फॉर्माइल ग्रुप. हा फॉर्माइल ग्रुप असणारा कार्बन. दिस कार्बन इज कॉल्ड अॅनोमेरिक कार्बन. या कार्बनला कसला कार्बन म्हणायचं लेकरांनो. अॅनोमेरिक कार्बन. अँड दिस अॅनोमेरिक कार्बन is attacked upon by the lone pair on the oxygen atom. तुमच्या ऑक्सिजनवर कोणत्या 5th कार्बनवरच्या ऑक्सिजन OH ग्रुपच्या ऑक्सिजनवर 2 लोन पेअर आहेत. त्या 2 लोन पेअर मधल्या मी असं दाखवायला आहे बघा.
ही जी लोन पेअर आहे त्यातली वन लोन पेअर ऑन द ऑक्सिजन is attacking on the carbonyl carbon of formyl group. फॉर्माइल ग्रुपच्या कार्बोनिल कार्बनवर अटॅक करायली आहे. हा कार्बनवर अटॅक करत असताना हा बॉन्ड याच्याकडे शिफ्ट व्हायला आहे. हेअर वी आर गेटिंग निगेटिव्ह चार्ज. हा निगेटिव्ह चार्ज नंतर ह्या प्रोटॉनला ह्या एचला स्वतःकडे बोलवायला आहे. म्हणजे हा एच इकडे चाललाय. Now this attack of lone pair on carbon is taking place via two ways. दोन वेगवेगळ्या पद्धतीने व्हायला आहे. One time it is attacking on this carbonyl carbon from back side and on another side it is attacking from front side. आणि त्याच्यामुळे एक वेळेस हा O इकडच्या साईडला चाललाय आणि एक वेळेस हा O इकडच्या साईडला चाललाय. O इकडे चाललाय म्हणजेच हा O आणि H एक वेळेस OH या साईडला राहिलाय, एक वेळेस OH या साईडला. फ्रंट साइड अटॅक झाला तर OH इकडून, बॅक साइड अटॅक झाला तर OH इकडून. दिस इज द 3D इमॅजिनेशन. हे 3D इमॅजिनेशन आपल्याला करायचंय. आणि म्हणून एक वेळेस OH इकडं आणि एक वेळेस OH इकडं. आणि म्हणून वी आर गेटिंग टू स्ट्रक्चर्स. वी आर गेटिंग टू स्ट्रक्चर, बीटा फॉर्म अँड अल्फा फॉर्म. बीटा फॉर्म अँड अल्फा फॉर्म. तर फरक फक्त कुठं आहे? द डिफरन्स बिटवीन अल्फा फॉर्म अँड बीटा फॉर्म ऑफ द सायक्लिक ग्लुकोज इज ओनली ऍट द अॅनोमेरिक कार्बन. तो फक्त फरक कुणावरून यायलाय? फक्त तो फरक यायलाय अॅनोमेरिक कार्बन वरून यायलाय. अॅनोमेरिक कार्बनवरचं जर कॉन्फिगरेशन इफ आय ड्रॉ लाईक धिस, बघा आता हा OH या साईडला आणि हा H इकडं आला आणि हा OH कुठला तयार झाला? ह्या O चा आणि ह्या H चा. आणि मग हा ऑक्सिजन, हा बॉन्ड तुटला आणि हा ऑक्सिजन तुमच्या कार्बनला जोडलाय. म्हणजे मी बघा आता हा ऑक्सिजन खाली आहे. आता हा कार्बन, हा दिस इज अॅनोमेरिक कार्बन, दिस इज कार्बन नंबर 1. तो कुणाला जोडलाय? ऍज युजल HOH. दिस इज कार्बन नंबर 2. देन OH, H, then H, OH, carbon number 3, carbon number 4, and then carbon number 5 having H, and it is connected by O to C. तो मग मी इथं सेंटरला दाखवतो कुठेतरी, समजा इथं दाखवतो, हा O न कनेक्ट झालेला आहे. म्हणजे 5 कार्बन नंबरवरचा ऑक्सिजनची लोन पेअर कार्बनवर अटॅक केली आणि त्यांच्यात एक बॉन्ड तयार झाला O आणि C मधला. आणि हा बॉन्ड तयार होत असताना हा OH ग्रुप एक वेळेस फ्रंट साईडला राहिला, एक वेळेस बॅक साईडला गेलाय. म्हणजे एक वेळेस राईट साईडला यायलाय, एक वेळेस लेफ्ट साईडला. मग ज्या वेळेस अॅनोमेरिक कार्बन कुणावरचा, anomeric carbon वरचा OH, if it is present at the right side, then that cyclic structure of glucose is called alpha. D कशासाठी माहितीये? D प्लस कशासाठी? ग्लुकोज इज डेक्स्ट्रो रोटेटरी शुगर. मी सांगितलं नॅचरली ऑकरिंग ग्लुकोज इज ऑलवेज डेक्स्ट्रोज, म्हणून आपण नावही दिले त्याला डेक्स्ट्रोज म्हणून. प्लस आता ह्याला पुढं ठीक आहे, अगोदर मी ह्याला लिहितो ग्लुकोपायरॅनोज. हे ग्लुकोपायरॅनोज का स्ट्रक्चरला नाव पडलं ह्या सायक्लिकच्या ते आपण नंतर बघूयात. तर हा झाला कोणता फॉर्म? अल्फा अॅनोमर. शॉर्ट मध्ये आत्ता पुरतं लक्षात ठेवा, इट इज अल्फा अॅनोमर. हा अल्फा कशावरून ओळखायचा? अॅनोमेरिक कार्बन नंबर 1 चा OH जर राईट साईडला असेल. दुसरी वेळेस बॅक साईड अटॅक झाला तर इकडून हा इकडून अटॅक झाला तर हा OH इकडून आला, आणि एक वेळेस फ्रंट साईड अटॅक झाला तर OH इकडे आला. म्हणजे आता हे दुसरं स्ट्रक्चर कसं असेल? परत C ला C, आता H इकडं आणि OH इकडं, बाकी ऍज इट इज. कार्बन नंबर हा 1 परत असाच, परत बाकीचे H, OH, H, OH, H, आणि हा 1, हा 2, हा 3, हा 4, हा 5 वरचा ऑक्सिजन तुमच्या कार्बनला जोडलाय. 5 वरच्या ऑक्सिजन कार्बनला जोडलाय. फक्त मग फरक कुठे? बीटा फॉर्म मध्ये. जस्ट ऍट अॅनोमेरिक कार्बन OH इज ऍट लेफ्ट साइड. OH जर लेफ्टला असेल तर तो कोणता धरायचा? बीटा. मग त्याचं नाव परत सेम असं येणार, बीटा. डी डेक्स्ट्रोज मुळे
प्लस कशामुळं डेक्स्ट्रो रोटेटरी आहे, हा डी वेगळा, हा कॅपिटल डी वेगळा आहे, डी अँड एल नॉमिनक्लेचर आपण बघितले और कॉन्फिगरेशन. आणि हा प्लस काय दाखवतो, डेक्स्ट्रो रोटेशन कोणता आहे, सेम मग ग्लुकोपायरॅनोज, ग्लुकोपायरॅनोज, दिस इज ग्लुकोपाय और शॉर्ट मध्ये बीटा एनोमर, दिस इज बीटा एनोमर, दिस इज बीटा. अँड रिमेनिंग CH2OH as it is, here CH2OH as it is, 6 नंबरचा कार्बन, हा 6 नंबरचा कार्बन. So these are the beta forms and alpha forms which are continuously converted from one into another. सतत ह्यांचं कन्व्हर्जन चालू आहे ऍट डिफरंट टेम्परेचर, वेगवेगळ्या टेम्परेचरला, ऍट 303 केल्विनला अँड ऍट 393 केल्विन टेम्परेचरला. 393 ला वेगळं आणि 303 केल्विनला वेगळं, हे असे दोन आपल्याला अल्फा आणि बीटा एनोमर आपल्याला मिळाले. तर हे झाले सायक्लिक, मीन्स ग्लुकोज इज एक्झिस्टिंग इन 2 डिफरंट फॉर्म, अल्फा फॉर्म अँड बीटा फॉर्म. अल्फा फॉर्म मध्ये यायला आणि बीटा फॉर्म मध्ये तो कन्वर्ट व्हायला, आणि त्या दोघांच्या कन्व्हर्जनच्या मध्ये एक इंटरमिजिएट स्टेज यायली, ती म्हणजे कोणती, ओपन चेन स्टेज. म्हणून एमिल फिशरनं केलेल्या एक्सपेरिमेंटच्या एव्हिडन्सेसमध्ये ओपन चेनचेही त्यानं रिॲक्शन दाखवल्या, आणि नंतर ऍडव्हान्स स्टडीजमध्ये सायक्लिकच्या पण रिॲक्शन दाखवल्या. जे ओपन चेननं दाखवल्या त्या सायक्लिक दाखवत नव्हता, जो सायक्लिक दाखवत होता तो ओपन दाखवत नव्हता. म्हणून आता आपण सुरुवातीला व्हिडिओच्या सायक्लिकच्या कोणत्या रिॲक्शन त्यानं का दाखवल्या नाहीत, अल्डिहाइडच्या स्पेशल काही आयडियल रिॲक्शन अल्डिहाइडच्या का दाखवल्या नाहीत, कारण त्यावेळेस तो अल्डिहाइड ग्रुप फ्रीच नव्हता. बघा आता इथं CHO ग्रुप तुम्हाला फ्री दिसायला का, जसा इथं CHO ग्रुप हा फॉर्माइल ग्रुप फ्री होता तसा इथं नाहीच आहे. आणि फॉर्माइल ग्रुप सायक्लिक मध्ये फ्री नसल्यामुळे त्यानं त्या अल्डिहाइडिक ग्रुपच्या फॉर्माइल ग्रुपच्या रिॲक्शन त्यानं दाखवल्याच नाहीत. अँड दिस इज द रिझन व्हाय द cyclic structure of glucose has not shown any reactions of aldehydic group. त्यानं कुठल्याच रिएक्शन अल्डिहाइडिक ग्रुपच्या ना शिप्सची दाखवली, ना कंडेन्सेशन दाखवली, ना ऍडिशन दाखवली, ना हायड्रॉक्झिलामाइन बरोबर रिएक्शन दाखवली. सतत तो कन्वर्ट होत होता वेगवेगळ्या टेम्परेचरला अल्फा आणि बीटा फॉर्म मध्ये. तर लेकरांनो हे असे दोन, बट these cyclic forms are not looking proper. हे काही दिसायला व्यवस्थित दिसत नाहीत, आणि ह्यांच्यामध्ये थोडंसं अस्ताव्यस्तपणा दिसायला आहे. these are not proper to write. ह्यांना लिहिणंही एवढं विशेष, हे तरी ओपन चेन स्ट्रक्चर होतं आपण लिहित होतं, पण सायक्लिक स्ट्रक्चर व्यवस्थित दिसत नव्हतं. आणि म्हणून देन द सायंटिस्ट केम अँड द नेम ऑफ दॅट सायंटिस्ट इज हॅवार्थ. कोणता सायंटिस्ट आला, हॅवार्थ नावाचा सायंटिस्ट आला. आणि या हॅवार्थनं मग या सायक्लिक ग्लुकोजला लिहिण्याची एक पद्धत मांडली. ही सॉ द मॉलिक्यूल इन द केमिस्ट्री अँड दॅट मॉलिक्यूल इन द केमिस्ट्री इज पायरॉन. तो केमिस्ट्री मधला कोणता मॉलिक्यूल आहे, हा आहे पायरॉन. आणि जसं पायरॉन मध्ये तुम्ही जर ही रिंग जर बघितली, ह्या रिंग मध्ये जर इफ यू सी गाईड दिस रिंग हेअर हाऊ मेनी ॲटम्स आर देअर, बघा आधी रिंगला तयार करण्यासाठी ॲटम किती वापरलेत बघा, 1 2 3 4 5 6. ही रिंग किती मेंबरचे बघा, 6 मेंबरचे. कोणते, 1 2 3 4 5, हे 5 तर कार्बनच झाले आणि 1 ऑक्सिजन. किती मेंबरची रिंग आहे, 6 मेंबर्ड रिंग आहे. ही 6 मेंबर्ड रिंग, इकडची तशीच आहे 6 मेंबर्ड रिंग. आणि अशी 6 मेंबर्ड रिंग जिच्यामध्ये 5 कार्बन आहेत आणि 1 ऑक्सिजन आहे, अशी केमिस्ट्री मधली कोणती रिंग आहे, अँड दॅट इज पायरॉन रिंग. जशी केमिस्ट्री मधल्या हेट्रो, दिस पायरॉन इज हेट्रोसायक्लिक कंपाऊंड. हा कसला कंपाऊंड आहे, हेट्रोसायक्लिक कंपाऊंड आहे. आणि ह्या पायरॉन सारखीच पायरॉन मध्ये सुद्धा 1 2 3 4 5 कार्बन आणि 1 ऑक्सिजन आहेत. इथं सुद्धा सायक्लिक ग्लुकोज मध्ये 5 कार्बन आणि 1 ऑक्सिजन आहे. म्हणजे ह्या स्ट्रक्चरला आपण अशामध्ये मांडू शकतो. असं कुणाला वाटलं, असं हॅवर्थला वाटलं. आणि हॅवर्थनं मग ह्या पायरॉन सारखंच या सायक्लिक ग्लुकोजला मांडण्याचा प्रयत्न केला. आणि त्यानं मग सायक्लिक ग्लुकोजला मांडण्यासाठी हॅवर्थनं नेमकी स्वतःची काय केली, काही नियमावली सांगितली. हाऊ टू राईट द अल्फा अँड बीटा एनोमर्स ऑफ ग्लुकोज इन द हॅवर्थ फॉर्म. हॅवर्थ फॉर्म मध्ये त्याला कसं मांडायचं हे त्यानं सांगितलं. त्यानं त्याच्या रूलमध्ये काय सांगितलं लेकरांनो, इन द सायक्लिक स्ट्रक्चर ऑफ अल्फा अँड बीटा. बघा नियमावली बघा, अल्फा आणि बीटाच्या सायक्लिक स्ट्रक्चर कडे बघायचे अगोदर अशा काढलेल्या. या स्ट्रक्चर मध्ये ऑक्सिजन दिसायलाय. तर बघा आता मी ऑक्सिजन इथं आपण लगेच त्याचे स्ट्रक्चर काढणार आहोत. हे बघा, हे आपल्याकडे 2 सायक्लिक आहे. तर सायक्लिक लिहित असताना काय करायचंय म्हणलं त्यांना, ड्रॉ द
6 membered ring having oxygen atom. ऑक्सिजन ह्याचं इथं मी लिहिलोय. ड्रॉ द 6 membered ring, पायरान रिंग. कसली रिंग आहे ही? पायरान. इन विच दिस रिंग, कन्सिडर दिस रिंग ॲज ए प्लेन, एक प्लेन पेपर सारखी धरा, आणि याच्यामध्ये द ऑक्सिजन शुड बी ॲट बॅक साइड. ऑक्सिजन म्हणजे असं जर मी वही धरली आणि तुम्हाला म्हणलं मी ऑक्सिजन इथं आहे, तर तुम्ही तो कुठेही म्हणाल अरे गडे तू पाठीमागच्या साईडला आहे, म्हणजे हा ऑक्सिजन इथं, ही पुढून तर तुम्हाला ही वही दिसायली, प्लेन दिसायला आहे, पण ह्याच्यातला ऑक्सिजन कुठे आहे? हे बघा इथे, पुढून पण आहेत, हे बघा हे पुढचा पण आहे ऍटम, पण इथं पण आहे, इथं पण. ऑक्सिजन कुठल्या साईडला आहे? बॅक साईडला. म्हणून ऑक्सिजन नेहमी पायरान रिंग काढत असताना कुठे ठेवायची? बॅक साईडला ठेवायचं. म्हणजे पायरानसारखं स्ट्रक्चर हॅवर्थनं मांडण्याचा प्रयत्न केला. म्हणून ऑक्सिजन शुड बी ॲट द बॅक साइड, ॲट द राईट साइड, राईटला असावा आणि बॅक साइडला असावा. दुसरं, द अॅनोमेरिक कार्बन, कार्बन नंबर 1 शुड ऑलवेज बी ॲट द राईट साइड. कार्बन नंबर 1 शुड ऑलवेज बी ॲट द राईट साइड. अशा पद्धतीने अगोदर काय काढून घ्यायचे? पायरान रिंग काढून घ्यायचे लेकरांनो. अँड देन व्हॉट यू हॅव टू डू, नंतर काय करायचंय? कार्बन नंबर 1 ला तर आपण राईट साइडला लिहिले. मग आता ह्या स्ट्रक्चरकडे बघायचंय. या स्ट्रक्चरमध्ये जेवढे जेवढे OH ग्रुप राईट साइडला आहेत, जेवढे जेवढे OH ग्रुप राईट साइडला आहेत, तेवढे तुम्हाला या कार्बन नंबरला सगळे नंबरिंग द्यायचे. 1 2 3 4 5 आणि वर एक 6 येणार आहे. तर इकडं सुद्धा तसं 1 2 3 4 5. ओके, 5 हे 5 आणि 6 आपण काढणार. तर जेवढे ग्रुप या सायक्लिक स्ट्रक्चर मध्ये राईटला आहेत, दोज शुड बी केप्ट ॲट द लोअर साइड ऑफ दॅट प्लेन. ह्या हॅवर्थ प्लेनच्या लोअर साइडला OH ठेवायचे. आता बघा, कार्बन नंबर 1 वरचा OH कुठल्या साइडला आहे? राईट साइडला आहे. ह्याच्यावरूनच आपण अल्फा ठरवलेलो. कार्बन वरचा 1 OH कुठल्या साइडला आहे? लेफ्ट साइडला आहे. तर त्यांनी सांगितले जे जे OH ग्रुप राईट साइडला आहे, दोज शुड बी केप्ट ॲट द लोअर साइड. म्हणजे मी आता 1 नंबरचा कार्बन हे बघा, मी काय केलं बघा, H ला वर आणि OH ला, कारण राईट साइडचे OH नेहमी कुठं टाकायचे? प्लेनच्या खालच्या साइडला. जे OH प्लेनच्या खालच्या साइडला जातील, जेवढे OH प्लेनच्या, कारण ह्या प्लेनच्या खालची साइड त्यानं नाव दिले अल्फा साइड, आणि प्लेनच्या वरची साइडला नाव दिले त्यानं बीटा साइड. दिस इज बीटा साइड अँड अल्फा साइड. हेअर ऑल्सो बीटा साइड, वर जेवढे ग्रुप येतील तेवढे बीटा साइडचे, आणि प्लेनच्या खालून जे जातील ते कोणत्या साइडचे? अल्फा. मग आता सांगा OH कुठल्या साइडला? राईटला. म्हणून मी खाली लिहिला बघा, OH ॲट राईट, OH ॲट राईट. नेम अगेन OH ॲट राईट, म्हणजे 2 नंबरचा सुद्धा H वर, OH खाली, कारण राईट साइडचे सगळे त्यानं खालीच ठेवायला सांगितले. थर्ड वरचा OH वर. लक्षात घ्या, हा एवढाच एक चेंज आहे इथं. थर्ड वरचा OH लेफ्ट साइडला आहे, म्हणजे तो कुठं जाईल? हा वर जाईल. H कुठे येईल? खाली येईल. फोर्थ वरचा ॲज इट इज अगेन OH ॲट राईट, म्हणजे खाली, H वर. फिफ्थ वरचा H खाली, फिफ्थ वरचा H खाली, आणि फिफ्थ वर ही तर रिंग आहे, ही तर रिंग तयार झाली. 5 कुणाला जोडलाय? 5 नंबरचा कार्बन ऑक्सिजनला जोडलाय, ऑक्सिजन कुणाला जोडलाय? अॅनोमेरिक कार्बनला जोडलाय. हे तर आलं. मग पण 5 वरचा हा CH2OH ग्रुप, दॅट शुड ऑलवेज बी ॲट द अप्पर साइड. तो नेहमी कुठे ठेवायचा? वर. आणि CH2OH ला ज्या कार्बनला जोडलाय त्या कार्बनचा H खाली टाकायचा. तर बघा, जेवढे राईट साइडला आहेत तेवढे खालच्या साइडला, जेवढे लेफ्ट साइडला OH आहेत, एकच OH 3 नंबरवरचा कार्बनवरचा. लक्षात ठेवा, थर्ड कार्बन नंबर ऑफ ग्लुकोज इज अटॅच्ड टू द OH अँड दॅट शुड ऑलवेज बी केप्ट ॲट अबोव द प्लेन. ह्या प्लेनच्या अबोव ठेवायचे, कारण तो लेफ्टला असलेले सगळे ग्रुप वर लिहायचे. तसंच इथं मग 1 नंबरवरचा इथंच फक्त चेंज आहे बघा, बाकी सगळं स्ट्रक्चर आता 1 नंबरवरचा इथला OH कुठल्या साईडला? लेफ्टला आहे, तो कुठं जाईल? वरती जाईल, H खाली. बाकीचे ॲज इट इज OH राईटला म्हणून खाली. थर्ड वरचा सांगितलं मी, थर्ड वरचा OH वरती, H खाली. आणि हा परत फोर्थ वरचा OH खाली, H वर. फिफ्थचा सांगितलं मी, फिफ्थला H जोडलेला आहे, हा 5th नंबरचा कार्बन, तो H खाली. आणि CH2OH वर, हा 6 नंबरचा कार्बन, हा 6 नंबरचा कार्बन. सो दिस इज, फक्त चेंज कुठे? 1 नंबरच्या कार्बनवरचा OH जर